अकोला शहरात ऑगस्ट आणि सप्टेंबर या महिन्यात कोरोनाचा कहर सुरू झाल्यानंतर कोरोनाचा प्रादुर्भाव आटोक्यात आणण्यासाठी गर्दीचं ठिकाण हेरून पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती मोनिका चव्हाण, उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन कनम यांच्या मार्गदर्शनाखाली शहर वाहतूक पोलीस निरीक्षक गजानन शेडके व त्यांच्या कर्मचाऱ्यांनी नो मास्क नो सर्व्हिस हा उपक्रम सुरू केला. याअंतर्गत नो मास्क नो पेट्रोल, नो मास्क नो राशन असे उपक्रम सुरू केले. यानंतर शहरातील चालणाऱ्या ऑटोंची प्रचंड संख्या लक्षात घेता नो मास्क नो सवारी ही मोहीम 25 सप्टेंबर पासून सुरू करून त्या अंतर्गत ऑटो चालकांना व प्रवाशांना मास्क आवश्यक करून त्याबाबत ऑटो चालकांचे प्रत्येक ऑटो स्टँडवर जाऊन प्रबोधन केले. तसेच नो मास्क नो सवारी माझे कुटुंब माझी जबाबदारी असे स्लोगन लिहिलेले पोस्टर्स चिपकवण्याची मोहीम सुरू करून आतापर्यंत जवळपास 3000 ऑटोवर असे पोस्टर चिपकवले असून निर्देश न पाळणाऱ्या ऑटो चालकांवर आतापर्यंत एकूण 758 दंडात्मक कारवाया केल्या आहेत. तसेच मास्क न घालता दुचाकी चालविणाऱ्या एकूण 1425 दुचाकींवर आतापर्यंत शहर वाहतूक शाखेने दंडात्मक कारवाई केल्या आहेत. तसेच विविध संघटनांनी पुढाकार घेऊन दिलेल्या जवळपास 2000 मास्कचे वितरण सुद्धा शहर वाहतूक शाखेने केले आहे. दंडात्मक कारवाया करणे किंवा महसूल जमा करणे हा उद्देश नसून कोरोनाचे संक्रमण पुन्हा वाढू नये म्हणून गर्दीच्या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांना मास्क घालण्याची सवय लागावी हा या मोहिमेचा उद्देश असल्याचे पोलीस निरीक्षक गजानन शेडके यांनी सांगितले. ही माहिती अकोला इथून RNN News चे प्रतिनिधी रहमत खान यांनी दिली.